नमस्ते, मैं अंड्याची डिश बनवते आहे, मसाला डिश। ही अंडी आहे, ही 4 अंडी घेतली आहेत। हे थोडेसे शेंगदाणे घेतले आहे। हा कांदा कापून घेतला आहे, 2 बारके बारके कांदे कापले आहे। ही लाल मिरची पावडर आहे घरातली, हा घरातलाच आहे, कोकणी मसाला मी बनवलेला आहे ना तो आहे। आणि अद्रक लसूण आहे, म्हणजे आता भाजायचं आहे म्हणून ती पेस्ट नाही घेतली आहे, म्हणजे असे घेतले आहे म्हणजे ते आता भाजून त्याच्यामध्ये एकत्र वाटणार। हे खोबरं आहे, हे मीठ आहे, हळद आहे आणि हे तेल आहे। आता मी तुम्हाला पहिलं हे जे भाजायचं आहे ना वाटप ते मी तुम्हाला दाखवते। गॅस पेटवला आहे आणि भांडं ठेवलं आहे। भांडं बघा, हे शेंगदाणे आहेत, हे शेंगदाणे टाकते म्हणजे ते जरा पहिले भाजायला। हे थोडेसे शेंगदाणे घेतले आहे, 1 मूठ घेतले आहे, म्हणजे का थोडासा म्हणजे असा घट्टपणा येईल त्यांनी, त्याच्यासाठी घेतले आहे। त्याचे थोडे असे जरा गरम करायचे, म्हणजे कसे ते एकदम कांद्यामध्ये ते भाजत नाही ना, म्हणून असे गरम करायचे थोडेसे। तसे भाजले आहेत। आता मग त्याच्यामध्ये मी हे अद्रक लसूण टाकते। हे अद्रक लसूण घेतले, ते वाटायचे आहेत ना, त्याच्यासाठी 4-5 पाकल्या अद्रक लसूण घ्यायची आणि एक छोटासा तुकडा अद्रकचा घ्यायचा, हे असं टाकून घ्यायचं। आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते। थोडासा कांदा ठेवते म्हणजे फोडणीसाठी। त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते। पहिलं तेल का नाही टाकलं म्हणजे शेंगदाणे होते ना भाजायचे पहिले, म्हणून थोडंसंच तेल टाकायचं। ह्याच भांड्यामध्ये मी आता ती फ्राय करणार आहे। हे कांदा असा थोडा भाजला ना, मग त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं। हे ओलं खोबरं घेतलं आहे, ते सुकं किसून घेतलात ना तरी चालेल, ओलं नाही भेटलं तर सुकं खोबरं ठेवायचं घरात आणून, 1/2 किलो ते असं थोडं किसून घ्यायचं। आपण कसं चिकनचा वगैरे करतो ना मसाला, त्याच पद्धतीचा हा मसाला आहे, तसाच मसाला करायचा। आता भाजून झाला ना, मग ते मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे। असा मसाला भाजून घेतला आहे, आता थोडा थंड करते पंख्याखाली आणि वाटून तुम्हाला दाखवते। हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे, आता मी ते बारीक थोडं पाणी टाकून वाटते। हे असं बारीक वाटून घेतलं आहे। आता मी ते गॅस पेटवला आहे, म्हणजे भांडं पण आहे ठेवलेलं। आता त्याच्यामध्ये मी पहिलं तेल टाकते, तेल थोडंसं टाकायचं। तेल टाकलं आहे, आता हे कांदा ठेवला आहे थोडंसंच फोडणीसाठी, तो टाकते। आता वाटलेला मसाला आहे ना, त्याच्यामध्ये असं थोडं पाणी टाकायचं। मी दाखवते जसं करते तसं तुम्ही बघा। हे आता वाटप आहे ना, ते तेलामध्ये ओतायचं त्या फोडणीमध्ये। ही डिश कशी आपल्याला घट्ट पाहिजे तर घट्ट, सुकी पाहिजे तर सुकी, पातळ पाहिजे तर पातळ, असं पण बनवायचं असतं। मी तुम्हाला दाखवते। मसाला पहिला असा तेलामध्ये जरा शिजवून द्यायचा। परत हे असा कड आला ना, एक ज्यूस आला ना, त्याच्यामध्ये ही मिरची टाकायची। आपली घाटी मालवणी मसाला आहे माझा घरातला, तो टाकायचा। थोडासा टाकायचा, तो तिखट असतो, हे सगळं गरम मसाला वगैरे आहे ना म्हणून। आता हळद टाकते। आता त्याच्यामध्ये मी थोडं पाणी ओतते। ह्याला चांगला आता कड यायला द्यायचा। असा कड येतोय
त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर असं परत एकदा असं हलवायचं. म्हणजे मीठ सगळं मसाल्याला लागलं पाहिजे आणि चांगला कड यायला पाहिजे. कड आलेला आहे हे असं. आता हे बघा, हे सगळं मसाल्याला कड आलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये हे अंडं कसं फोडून टाकते बघा. हे 4 अंडी 4 ठिकाणी टाकायची फोडून. एक अंड फोडलं. सर्व एकत्र नाही टाकायची. ही 4 अंडी आता मी 4 ठिकाणी फोडून टाकले. आता याच्यावर मी थोडं झाकण ठेवते. हे अंडे टाकले आहेत ना, गॅस फास्टच आहे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. आता याच्यावर झाकण ठेवते. थोडे म्हणजे 1 मिनिटाने ते झाकण खोलून आहे ना, तोपर्यंत अंडी शिजतात आणि नंतर ती फिरवायची आहेत. मी दाखवते. आता मी थोडं गॅस बारीक करते आणि झाकण खोलते. हे बघा, असे छान झाले आहेत, शिजले आहेत. आता मी ह्यांना एक एक करून उलटं फिरवते. ही मी डिश अशी बनवली आहे अंड्याची, पण तुम्ही त्याला नाव द्यायचं. कारण मला आता ह्याला नाव काय ठेवायचं मला काय कळत नाही. मी खाली बनवायचं काम करते. ह्या डिशला तुम्ही नाव द्यायचं आणि मला सांगायचं. आता थोडंही शिजायचं आहे. आता जरा गॅस फास्ट करते. हेच आपल्याला डिश बनवायची असली ना, तर पातळ आपल्याला भातावर पाहिजे असेल ना, तरी पण असं बनवू शकता. म्हणजे अजून याच्यामध्ये थोडं पाणी टाकून, मसाला वगैरे बाद झाला, पण याच्यामध्ये आहे ना थोडं अजून पाणी टाकून तुम्ही भातावर सुद्धा घेऊ शकता करून पातळ. पण मी दाखवते तुम्हाला म्हणून आज जरा सुका केला आहे. म्हणजे मी कधी बनवते ना, म्हणजे असे पातळ पण बनवते. म्हणजे एकच आपलं भातावर पण झालं आणि म्हणजे चवाला पण झालं. आता या डिशला तुम्ही नाव द्यायचं. कारण मी खाली अंड्याचं रस्सा फ्राय म्हणून नाव ठेवते, पण तुम्ही त्याला नाव द्यायचं. कसली डिश आहे, कशी डिश बनली आहे, काय ते. आणि या डिशला नाव तुम्ही द्यायचं. जरा 1 मिनटं शिजू दे, कारण का ती उलटी फिरवली आहेत ना. शिजले आहेत, ती बघा मस्त झाले आहेत. म्हणजे आपण घरामध्ये आता ही 4 माणसं असल्यावर 4 टाकू शकता. 6 माणसं घरात असली तर 6 अंडी टाकायची. असं करायचं. म्हणजे आपल्या फॅमिलीवर आहे ना, फॅमिलीवर आहे आपल्या. किती 6 असल्यावर 6 अंडी फोडायची. प्रत्येकाने एक एक घ्यायचं असेल तर. हे बघा, मस्त अंड्याची डिश झालेली आहे. आणि नंतर तुम्हाला कधीतरी मी एक दिवशी हे रस्सासुद्धा करून दाखवेन पातळ अंड्याचा. हे झालेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. अंड्याची रश्यावली फ्राय तयार झालेली आहे. मस्त आहे. तुम्ही पण करा आणि मला सांगा कशी झाली ती. माझं काही चुकलं असेल तरी पण तुम्ही मला सांगा, बोला.